आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. मांगूरमध्ये लाळ खुरकत लसीकरणाचा शुभारंभ, नॅशनल सेंट्रल प्रोग्राम अन्वये 14वा राऊंड. चिकोडी तालुक्यातील मांगूर येथे नॅशनल सेंट्रल प्रोग्राम अन्वये लाळ खुरकत लसीकरणाच्या 14व्या राऊंडचा शुभारंभ मांगूर ग्रामपंचायत अध्यक्ष पिंटू पाटील यांच्या हस्ते आणि डॉक्टर एस बी शिरगुप्पे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना डॉक्टर एस बी शिरगुप्पे म्हणाले की 1 जून ते 15 जून या काळात मांगूरमध्ये घरोघरी फिरून ही लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. तर ग्रामपंचायत अध्यक्ष पिंटू पाटील यांनी या लसीकरण मोहिमेचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा आणि डॉक्टरांनी देखील अगदी घरोघरी तसेच वाडी वस्तीवर जाऊन सर्व जनावरांना लसीकरण करून मोहीम यशस्वीपणे राबवावी असे आवाहन केले. पीएम पावसे निप्पाणी, महेश पाटील कुन्नू, तानाजी अर्गे कुन्नूर, सुभाष कट्टीमणी मांगूर या सर्वांची टीम मांगूरमध्ये घरोघरी फिरणार आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कलंदर मुल्ला, महेश शेडशाळे, सुनील अडके, अवधूत राऊत, बाळासो कुंभार, प्रमोद पाटील आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकर न्यूज साठी मांगूरहून तानाजी बिरनाळे. सरकारच्या वतीने 14व्या फेरीचा लस मोहीम शुभारंभ डॉक्टर शिरगुप्पे साहेब यांच्या उपस्थितीत आमच्या असिस्टंट डॉक्टर यांच्या उपस्थितीत पार पडला. तर मी एवढं सांगू इच्छितो की सर्व जनावरांना रोग होण्यासाठी सर्वांनी सर्व शेतकरी बंधूंनी याचा आवश्यक लाभ घेऊन आणि या डॉक्टर्सनी एवढी विनंती करतो की 3 टोटल वाडी वस्तीत जाऊन तिथे जनावरांची आपलंच मोहीम करून 100% हा कार्यक्रम विशेष करावा असं मी ग्रामपंचायतीच्या वतीनं विनंती करतो. ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಕಾಲುಬಾಯಿ ರೋಗದ ನಿಯಂತ್ರಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜೂನ್ 1 ರಿಂದ 20 ತಾರೀಕಿನವರೆಗೆ ಜರುಗಲಿದ್ದು ಎಲ್ಲ ರೈತರ ಬಾಂಧವರಲ್ಲಿ ನಾನು ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವುದೇನೆಂದರೆ ಎಲ್ಲ ದನ ಕರು ಹಾಗೂ ಆಡು ಕುರಿ ಹಂದಿಗಳಿಗೆ ಯಾವ ಗೊರಸು ಇರ್ತಕ್ಕಂತಹ ಒಂದು ಪ್ರಾಣಿಗಳಿರ್ತವೆ ಅಂತ ಪ್ರಾಣಿಗಳಿಗೆ